अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सगळ्यांना प्रतीक्षा असलेली वंदे भारत ट्रेन कणकवलीत दाखल होता तिचं दमदार स्वागत करण्यात आलं. कणकवलीमध्ये ही वंदे भारत ट्रेन थोड्याच वेळात दाखल होणार आहे. गोव्यावरून ही गाडी सुटलेली आहे. आता थोड्याच वेळात काही तासात थोड्याच वेळात ही इथे कणकवलीमध्ये येईल. या कणकवली स्थानकात हा पहिला कोकणातील थांबा मिळालेला आहे सिंधुदुर्गामध्ये, त्यामुळे खूप आनंदाने उत्साहाचं वातावरण आहे. कोकण रेल्वेचे सर्व अधिकारी येथे दाखल झालेले आहेत. आपण पाहत आहोत की या नियोजनामध्ये वंदे भारत एक्सप्रेस भोपाळ राणी कमलापती इंदोर, भोपाळ राणी कमलापती जलपूर, रांची पटना, धारवाड, बेंगळूर, गोवा, मडगाव अशा पद्धतीची ह्या ट्रेन सुरू झाल्या आहेत. आता जी कोकणातली पहिली ट्रेन आहे ती गोवा मडगाव अशा पद्धतीने इथून धावणार आहे आणि आज पहिला दिवस आहे. कोकण रेल्वेचे अधिकारी पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब, कसं नियोजन आहे इथे कोकण रेल्वेवरून, काय सांगतात? आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी 5 वंदे भारत चालू केलेले आहेत. त्यापैकीच एक आज मडगाव गोवा ते मुंबई CST इथून जाणार आहे. ती गाडी आता मडगाववरून निघालेली आहे. थोड्याच वेळात ती कणकवली स्थानकात येईल. कणकवली स्थानकामध्ये इथले माननीय नितेश राणे साहेब, जिल्हाधिकारी मॅडम, SP साहेब इथे येणार आहेत आणि त्या गाडीचं आम्ही मोठ्या जल्लोषात स्वागत करणार आहे. ती गाडी एकदम आजची देशातली अद्ययावत गाडी आहे. सुखसोयीने समृद्ध अशी गाडी आहे आणि त्या गाडीचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपण सगळ्यांनी या उद्घाटनात सामील होऊन हा एक जल्लोष साजरा करावा. कालपासून येथे आनंदाने उत्साह आहे. आज देखील रेल्वे कर्मचारी आणि अधिकारी देखील या स्वागतासाठी आले, त्याबद्दल काय सांगतात? नाही, कालपासून इथं उल्हासाचं वातावरण आहे. कारण वंदे भारत एक आपली भारतीय बनावटीची गाडी आहे. फार चांगल्या प्रकारे सुख समृद्धीने गाडी आहे. ज्या विमानात सोयी आहेत त्या अशा गाडीत तुम्हाला कमीत कमी ह्याच्यामध्ये बघायला मिळतील, भोगायला मिळतील आणि आपण त्याचा आनंदाने लाभ घेण्यासाठी सगळेजण लोक इथं उत्साहित आहेत. निश्चितच हे होते रवींद्र पाटील साहेब, कोकण रेल्वेचे स्त्री अधिकारी, यांनी सांगितले सर्वजण या वंदे भारत ट्रेनचे स्वागत करण्यासाठी आनंदाने उत्साहित आहेत. आपण काही वेळातच ही ट्रेन दाखल होईल. आपण बघतो की सर्व जे येणारे जे प्रवासी आहेत ते देखील येथे बसलेले आहेत, कारण आपल्याला ही ट्रेन पाहता यावी आणि लवकरात लवकर ही ट्रेन सुरू व्हावी, जेणेकरून जो आपल्याला रेल्वे जे गणेश चतुर्थीच्या काळ असेल, मे महिन्याच्या कालावधीमध्ये असेल की आपल्याला तिकीट उपलब्ध होत नाही आणि त्यावेळी आपल्याला खूप कष्ट करावे लागतात, वेटिंग करावं लागतं. पण आता ही वंदे भारत ट्रेन सुरू झाल्यामुळे आपल्याला एक कोकणवासियांना आनंदाची बातमी म्हणावी लागेल आणि आता थोड्याच वेळात ही दाखल होईल. आपला जो ट्रॅक आहे, जो 1 नंबर प्लॅटफॉर्म आहे, इथे ही गाडी येईल. मडगाववरून ही गाडी निघालेली आहे आणि ती गाडी इथे दाखल होईल. आता ही जी गाडी आहे ती दुसरी गाडी आहे, पण यानंतरच ती गाडी दाखल होईल, वंदे भारत ट्रेन दाखल होईल. कोकण रेल्वेचे सर्व अधिकारी कर्मचारी या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. तसेच ढोल ताशांच्या पथकाने हे स्वागत करणार आहेत आणि या ट्रॅकवर ही गाडी येईल. आपण पाहत आहोत की जे नेहमीच कणकवलीमध्ये हे स्थानक गजबजलेलं असतं. कणकवली स्थानकामध्ये मुंबईला जाणारे प्रवासी हे मोठ्या संख्येने प्रवास करतात. या स्टेशनवर सर्वच गाड्या थांबतात, बऱ्यापैकी सर्व गाड्या थांबतात. सकाळी कोकण कन्या असेल, मेंगलोर असेल, तुतारी गाडी असेल, त्यानंतर मांडवी असतील आणि शताब्दी असेल, ह्या सर्वच गाड्या ह्या स्टेशनवर थांबतात, कारण हे गजबजलेलं स्टेशन आहे. या ज्या सर्व परिस्थिती आपण पाहतो की आनंदाने उत्साहाची आहे. सर्वजण ह्या कोकण रेल्वे मार्गावर आता वंदे भारत ट्रेनचं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितलं आहे ही लवकरात लवकर ट्रेन दाखल होईल. मान्यवरांच्या हस्ते ह्या ट्रेनचं स्वागत होईल, उद्घाटन होईल आणि नंतर ही उद्यापासून
ही ह्या रूटवर म्हणजे उद्या ही इथून गेल्यानंतर जी मुंबई आहे, मुंबई ते मडगाव ही ट्रेन पहिली धावेल आणि मडगाववरून पुन्हा गोव्याला जाईल. त्यामुळे ह्या गाडीचं शेड्यूल ठरलेलं आहे, टायमिंग देखील ठरलेलं आहे आणि तिकीट देखील याचं सर्व जे आहे ते आपण ऑनलाईन काढू शकता असं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे लवकरात लवकर जास्तीत जास्त प्रवाशांनी या वंदे भारत ट्रेनचा लाभ घ्यावा हीच एक विनंती करण्यात येत आहे. गाडी आता ट्रेनमध्ये हे कर्मचारी आहे हे देखील या गाडीमध्ये सवारी करण्याचा आनंद घेत आहेत. बरेच जण हे कर्मचारी आहेत. तसेच ही ट्रेन आता सुटणार आहे, काही वेळातच ही ट्रेन सुटणार आहे. मोठ्या प्रमाणात दरवाजे बंद होतात या वंदे भारत ट्रेनचे आणि ही गाडी पुढील प्रवासासाठी रवाना होत आहे. जे RPF अधिकारी आहेत ते गाडीला सिग्नल देत आहेत, सिग्नल देत आहेत. थोड्याच वेळात ही गाडी रवाना होत आहे. कणकवलीतून या गाडीला हिरवा कंदील मिळालेला आहे. हिरवा कंदील दाखवत आहेत. इथून आपण पाहतो की हिरवा कंदील दाखवत आहेत आणि हिरवा झेंडा दाखवल्यानंतर कणकवलीतून ही पुढील प्रवासासाठी रवाना होणार आहे. वंदे मातरम ही कणकवलीमध्ये दाखल झालेली आहे. वंदे भारत ही ट्रेन कणकवलीमध्ये दाखल झालेली आहे. कणकवली दाखल झाल्यानंतर आता हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ही ट्रेन पुढील प्रवासासाठी रवाना होईल. कणकवलीमध्ये ही दाखल झाली होती 1च्या सुमारास आणि त्यानंतर पुढील प्रवासासाठी ही रवाना होत आहे. मोठ्या संख्येने या ट्रेनचं कणकवलीवासियांनी स्वागत केलं आहे. सिंधुदुर्गामध्ये हा कणकवलीत एकच थांबा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त 7 ते 8 तासात ही मुंबईला पोहोचेल. 8 तासाचा प्रवास आहे आणि या प्रवासाचं आनंदात स्वागत केलं. ही ट्रेन रवाना झाली आहे पुढील मार्गासाठी.
ज्या कोकणवासियांना प्रतीक्षा होती ती ट्रेन आता इथे कोकणामध्ये पहिल्यांदा दाखल झालेली आहे आणि वंदे भारत ही ट्रेन कणकवली दाखल झाल्यानंतर प्रवाशांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. आनंद उत्सव साजरा झाला. कणकवलीमध्ये बहुसंख्ये सर्व जे प्रवासी आहेत ते इथे दाखल होते. तसेच बहुसंख्येने बीजेपीचे कार्यकर्ते होते. तसेच कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री हे देखील येथे उपस्थित होते. भाजप पदाधिकारी देखील दाखल होते. त्यामुळे सर्वच जणांनी या ट्रेनचं जे आहे ते स्वागत केलेलं आहे. आपण पाहिलं की ही ट्रेन आली, येथे थांबली. या पायलटला पुष्पगुच्छ देण्यात आले. त्यानंतर ही ट्रेन येथून रवाना झाली. सर्व जो परिसर आहे तो खूप संख्येने भरून गेला होता. या स्वागतासाठी सर्व जे ट्रेनचे रेल्वेचे कर्मचारी होते, प्रवासी होते आणि बहुसंख्येने भाजप कार्यकर्ते दाखल झाले होते. त्यामुळे खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण या रेल्वे स्थानकामध्ये पाहायला मिळालं. उमेश बुतडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.